माझ्या जीवाला धोका येते. साल 2021. वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांचा मुलगा पंकज तडस यांनी शारीरिक छळ करून लैंगिक शोषण केल्याचा गंभीर आरोप एका तरुणीने केला. लग्नाचं आमिष देऊन खासदाराच्या पुत्राने फसवणूक केली अशी तक्रारही दाखल करण्यात आली. पुढे याच तरुणीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली चाकणकर यांच्याकडे एक व्हिडिओ पाठवत मदतीची मागणी केली. या तरुणीचं नाव होतं पूजा शेंद्रे. मी पूजा रुपाली ते चाकणकर यांना मदत मागते. माझ्या जीवाला धोका येते. मात्र सकाळी इतके गंभीर आरोप केल्यानंतर संध्याकाळी खासदार पुत्र पंकज तडस आणि पूजा तडस यांचं लग्न पार पडलं. या घटनेची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात झाली होती. आता येऊया 2024 मध्ये. पूजा तडस यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यासमोर आपली व्यथा मांडली आणि पत्रकार परिषद घेत गंभीर आरोप तडस कुटुंबियांवर केलेत. मला वेगळ्या फ्लॅटवर ठेवून उपभोगाची वस्तू समजण्यात आलं. बाळाचा बाप कोण असं म्हणत माझी अहवेलना करण्यात आली. बाळाला कडेवर घेऊन रामदास तडस यांच्या सुनेने पत्रकार परिषद घेत गंभीर आरोप केले. आणि ज्या फ्लॅटवर मी राहते त्या फ्लॅटवर फक्त मला उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर केला गेला. तर मी हे बाळ कुणाचं आहे या बाळाचा DNA कर म्हणत माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. ते ज्या फ्लॅटवर मी राहिली तो फ्लॅट विकून आम्हाला बेघर सुद्धा करण्यात आलं. मात्र माध्यमांशी संवाद साधताना तडस पिता पुत्रांनी हे आरोप फेटाळून लावलेत. सुनेशी आणि मुलासोबत काहीही संबंध नसल्याचं खासदार रामदास तडस यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे पूजा तडस यांच्या पतीने पंकज तडस यांनी मला हनी ट्रॅपमध्ये फसवण्यात आल्याचं म्हणत प्रकरण कोर्टात सुरू आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. अशातच पूजा तडस यांनी वर्ध्यातून अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्याने निवडणुका आल्यावर विरोधकांना सोबत घेऊन असे आरोप केले जात असल्याचा प्रत्यारोप तडस पिता पुत्रांनी केलाय. आता या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा चर्चा होऊ लागली आहे पूजा तडस यांच्या प्रकरणाची. ब्युरो रिपोर्ट, माय महानगर, मुंबई.